आता आम्ही आलोत आमच्या मावशीच्या घरी मालवणला। गेट लावून घे ग, ढोरं येतात। पण गेट असा उघडा राहिला ना तर ती बाहेरची ढोरं आतमध्ये येतात। ही मावशीची आंब्याची काजूची बाग आहे आणि आतमध्ये हे मावशीचं घर आहे। बघा किती सुंदर रीतीने झाडं लावलेली आहेत। या साईडला काजूची झाडे आहेत, या साईडला आंब्याची झाडे आहेत आणि मेन म्हणजे झाडांमध्ये कसं अंतर ठेवून झाडं लावलेली आहेत बघा। खरी झाडं ही अशी लावायची असतात, काजूची म्हणा आंब्याची म्हणा, तसं त्यांना सूर्यप्रकाशही चांगला मिळतो आणि अंतर असल्यामुळे झाडांची वाढही चांगली होते आणि फळं पण भरपूर येतात। तर तुम्हाला जर अशी कधी बाग करायची असेल कोकणामध्ये तर असं डिस्टन्स ठेवून करायची असते। गरमी एवढी वाढली आहे की कडक ऊन लागते आणि काजू बघितल्यावर असं वाटतं की कधी तो खावा।
काजू खाताना एक काळजी घ्यायची की काजू खाताना जर काजूचा रस आपल्या कपड्यावर पडला तर त्याचे डाग जात नाही. त्यामुळे काजू खाताना असं वाकून काजू खायचा, म्हणजे आपल्या कपड्यात काजूचा रस पडणार नाही. काजूची लागवड करायची असेल तर ह्या पद्धतीने लागवड करायची, म्हणजे काजूच्या झाडावर दुसऱ्या झाडांची सावली पडणार नाही याची काळजी घ्यायची. जर अशी मोकळ्या माळ रानावर असे काजू लावली तर त्यांना सूर्यप्रकाशही चांगला मिळतो आणि त्यामुळे काजूची झाडं ही चांगल्या रीतीने वाढतात आणि चांगल्या रीतीने फळ पण देतात. त्यामुळे लावायची काजूची पद्धत ही अशी आहे बघा, मध्ये प्रत्येक झाडामध्ये ठराविक अंतर ठेवलेलं आहे. ही समोर पाहता ही सर्व काजूची झाडी एक चाली बघा कशी लावली आहेत ते सिस्टमॅटिक. या साईडला आंबेही लावलेत. आंबे ही हापूस, वेगळ्या पायरी, केशर असे वेगळ्या प्रकारचे जातीचे आंबे लावले. हे पण आंबे बघा कसे लावले, ठराविक अंतर ठेवलेलं आहे. प्रत्येक आंब्याच्या झाडावर ठराविक अंतर ठेवलेलं आहे. त्यामुळे आंब्याची वाढ ही योग्य रीतीने आणि जलद होते आणि सूर्यप्रकाश योग्य रीतीने मिळत असल्यामुळे झाडे ही चांगल्या प्रकारे अशी फुलून दिसतात. हे आलं आमच्या मावशीचं घर.
आपण ह्या ज्या समोर कैऱ्या पाहतात, ह्या कैऱ्यांचं लोणचं अप्रतिम होतो. त्यात मीठ, मसाला, हळद टाकायचं आणि हिंग टाकून लोणचं केलं तर एकदम चवदार लागतो. मी दरवर्षी आलो की ह्या कैऱ्यांचं लोणचं आवर्जून खातो. ही सर्व झाडं पाहतात ती घरामागची सर्व झाडं आहेत. आंब्यांची व इतर झाडांची बाग किती मोठी आहे ते पहा, पण बागेत स्वच्छता पण तशी घेतलेली आहे. तुम्हाला बघा झाडाखाली असा झाडाचा पालापाचोळा असा पडलेला दिसणार नाही, एवढी ह्या बागेची काळजी घेतली जाते. कोकणात जर घर हवं तर असं, म्हणजे आजूबाजूला हिरवीगार झाडं, वेगवेगळे प्रकारचे आंबे, काजू, नारळ, पपई, जाम, चिकू अशी झाडं असली की कसं कोकणात आल्याची एक वेगळीच मजा वाटते. आपण जी आंब्याची आज झाडे पाहतात त्या झाडांचे आंबे 3 वेळा काढून झालेले आहेत. म्हणजे हा आता आंबा आहे, हा शेवटचा आंबा राहिलेला आहे. या अगोदर या झाडांची 3 वेळा आंबे काढून झालेले आहेत. एवढे आंबे या झाडांना लागले होते.
मावशी आता आम्हाला जेवायला हाक मारते, तर आता आम्ही इथे जेवण करून माझ्या सासरवाडीला म्हणजे वेंगुर्ल्याला आता आम्ही लगेच निघणार आहोत. मावशी आम्हाला राहायला सांगत होती 2 दिवस, पण कसं तिकडे पण सासू सासरे वाट बघत असणार, त्यामुळे निघायलाच हवं. वहिनी आणि मावशीची बागेत कामं चालू आहेत. आता आम्ही वेंगुर्ल्याला जायला निघालो आहोत.
त्याला नक्कीच दाबा आणि जे आपले नवीन व्हिडिओ असेल त्याला नक्कीच बघा.